नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोथिंबीरची वडी, दोडक्याची भाजी आणि फोडणीचे वरण. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी 3 मुठीत मावेल एवढी कोथिंबीर निवडून धुवून घेतलेली आहे. 5-7 कढीपत्ते घेतले आहेत आणि 7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला घातला आहे. बोटाच्या एका पेरा एवढं चिंच घेतलेलं आहे. चिंच तुम्हाला आवडत असेल तर घाला. अर्धा चमचा गूळ घातला आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि 12 लसणीच्या पाकळ्यासुद्धा घातल्या आहेत. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून त्याची पेस्ट बनवायची आहे. आपली पेस्ट पण तयार आहे. इथे मी 200 ग्राम चण्याचं पीठ चाळून घेतलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ त्यामध्ये मिक्स केलं आहे. वाटलेल्या कोथिंबीरच्या पेस्टमध्ये थोडं थोडं करून चण्याचं पीठ घालायचं आहे आणि एक मऊसूत गोळा बनवून घ्यायचा आहे. आता या मळलेल्या पिठाला थोडंसं तेल लावून त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि लंबगोलाकार आकार द्यायचा आहे. इथे मी एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. चाळणीला थोडा तेलाचा हात लावून चाळण टोपावर ठेवायची आहे. आता चाळणीमध्ये हे पिठाचे गोळे ठेवून द्यायचे आहेत. झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं वाफवायचं आहे. 15 मिनटानंतर चमचा घालून बघायचा आहे. चमचा साफ आला तर आपलं छान उकड झालेली आहे. थंड झाल्यावर त्याचे तुकडे कापून घ्यायचे आहेत. आता तेल गरम करून मध्यम आचेवर खरपूस तळून घ्यायचे आहेत. टेस्टी कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार आहे. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दोडका सालं काढून चिरून घेतला आहे आणि धुवून घेतलं आहे. चण्याची डाळ मी 1 तास आधी भिजत घातली होती. गरम कढाईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 5 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. 5 हिरव्या मिरच्या ठेचून घातलेल्या आहेत. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. भिजवलेली चणा डाळ यामध्ये घालून द्यायची आहे. पाव ग्लास पाणी घालून झाकण ठेवून 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे.
10 मिनिटानंतर डाळ थोडी शिजत आली आहे. आता यात सालं काढून चिरलेलं दोडकं घालायचं आहे. छान मिक्स केल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. पाव ग्लास पाणी घालून झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं भाजी शिजू द्यायची आहे. 10 मिनिटानंतर भाजी शिजलेली आहे आणि पाणीही सुकत आलं आहे. आता यात चिरलेली कोथिंबीर आणि 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि आपली दोडक्याची भाजी तयार आहे. वरण बनवण्यासाठी 1 पेला तूर डाळ कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून शिजवून घेतली आहे. गरम कढाईमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा उडीद डाळ आणि अर्धा कांदा घातला आहे. 1 टोमॅटो चिरून घातला आहे. 4 हिरव्या मिरच्या खलबत्त्यात ठेचून घातल्या आहेत आणि 6 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता यात शिजवलेली तूर डाळ घालायची आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा गूळ घातला आहे. 2 चमचे चिरलेली कोथिंबीर घातली आहे. 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. छान उकळ आली की झटपट होणारं आपलं फोडणीचं वरण तयार आहे. झटपट होणारी कोथिंबीर वडी, दोडक्याची भाजी आणि फोडणीचं वरण ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.